नमस्कार. गोमंतक टीव्हीच्या या विशेष मुलाखतीत मी अंकित काणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून लोकांना सुखाचा आणि आनंदाचा मार्ग दाखवणारे थोर तत्वचिंतक, समाजसुधारक म्हणजे सद्गुरू वामनराव पै आणि वामनराव पै यांनी स्थापन केलेल्या देशव्यापी आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या जीवन विद्या मिशन या संस्थेचे प्रमुख, लाईफ मॅनेजमेंट गुरु आणि अनेकांना मार्गदर्शन करणारे प्रल्हाद दादा पै आज आपल्यासोबत त्यांचे विचार व्यक्त करायला, गप्पा मारायला आज वेळात वेळ काढून आले आहेत. प्रल्हाद दादा, गोमंतक टीव्हीतर्फे आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार दादा, जीवन विद्या मिशन म्हणजे नेमकं काय? आम्ही अनेकांनी तरुणांनी जीवन विद्या मिशन हे नाव ऐकले, सद्गुरूंचं तत्त्वज्ञानही अनेकांनी वाचले, पण आपल्या दर्शकांसाठी आपण सांगावं की जीवन विद्या मिशनचं तत्त्वज्ञान म्हणजे नक्की काय? आता जीवन विद्या हे नाव सद्गुरूंनी मुद्दाम दिलं, कारण आजकाल अध्यात्म म्हटलं की लोक त्याच्यापासून लांब पडतात आणि जीवन विद्या म्हणजे जीवनाला लागणारी विद्या, जीवन जगण्याची कला. सद्गुरू म्हणतात एवढ्या कला आपण शिकतो, पण जीवन जगणं हे सगळ्यात महत्त्वाचं असूनसुद्धा ते आपण शिकत नाही की कसं जगायला पाहिजे ते. पण त्यांच्या मते जीवनविद्या ही कला आहे आणि ते सायन्स पण आहे. म्हणजे दोन्ही महत्त्वाचं आहे. म्हणजे कला, प्रत्येक कलेला मागे सायन्स असतं, तसं ह्याच्या पण मागे सायन्स आहे. पण हे सायन्स नुसतं तत्त्वज्ञान ऐकून उपयोग नाही, किंवा विज्ञानासारखं जे तत्त्वज्ञान आहे ते ऐकून नुसतं उपयोग नाही, तर ते आपल्याला आयुष्यामध्ये जर उतरवायचं असेल, जीवनामध्ये त्याचा फायदा घ्यायचा असेल, तर त्याला कला लागते. समजलं ना? म्हणून जीवनविद्या ही जीवन जगण्याची कला पण आहे आणि जीवनविद्या हे शास्त्र पण आहे. आणि याला जीवनविद्या हे समर्पक नाव दिलं सद्गुरूंनी, कारण ह्याच्यामध्ये अध्यात्म आणि मटेरियल लाईफ, ज्याला आपण प्रपंच म्हणतो, या दोघांचा सुरेख संगम केलेला आहे. सुरेख संगम केला याचा अर्थ काय की परमार्थ हा प्रपंचात आणलेला आहे. आणि लोकांचा जो गैरसमज आहे की परमार्थ म्हणजे फक्त भजन करणं किंवा रिटायर्ड झालेल्या लोकांचंच काम आहे, हे सद्गुरूंनी ह्याच्यावर छेद दिलेला आहे. सद्गुरू म्हणतात हे रिटायर्ड लोकांचं काम नाही आहे, उलट हे यंग लोकांचंच काम आहे. कारण तरुणांनाच आपलं आयुष्य घडवायचं असतं, म्हाताऱ्यांना काय घडवायचं नसतं. म्हणून तरुणांना जर आपलं आयुष्य चांगलं घडवायचं असेल तर त्यांना ही जर कला सापडली आणि याच्या मागचं शास्त्र समजलं, तो जीवन इतक्या उत्तम रीतीने जगेल. कारण जीवनामध्ये एक मुख्य महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपला उत्कर्ष होतो आहे, कितीतरी लोकांचे उत्कर्ष होत आहेत, पण त्याच्यावर त्यांना शांती मिळत नाही आहे. म्हणून तुम्ही बघाल ना, इतके लोक श्रीमंत होत आहेत, मोठे होत आहेत, पण त्यांच्या घरामध्ये शांती नाही आहे. त्यांची मुलं बिघडलेली आहेत, त्यांच्या घरात घटस्फोट चाललेले आहेत, सगळं म्हणजे मनशांती शून्य, पण पैसा खूप, नाव खूप, सेलिब्रिटीज, मोठे मोठे सेलिब्रिटी शेवटी आत्महत्या करतात. कारण का? शांती नाही आहे. म्हणून सद्गुरू म्हणतात की परमार्थाचा जर पाया तुमच्याकडे असेल आणि तर तुम्ही प्रपंच केला तर तुमचा प्रपंच नुसता यशस्वी होणार नाही, तो सुखाचा, शांतीचा आणि समाधानाचा होईल. मग हे दोन्ही गोष्टी आपल्याला पाहिजे की नको? प्रत्येकाला पाहिजे. प्रत्येकजण म्हणतो की मला शांती पाहिजे, स्ट्रेस नको, हे नको. पैसा तर पाहिजे, पण हे नको आहे. तर हे दोन्हींचा मिलाफ करण्याचं सामर्थ्य जीवनविद्येमध्ये आहे, फक्त जीवनविद्येमध्ये आहे मी म्हणतो. कारण बहुतेक लोक जे परमार्थात पडलेले म्हणतो आम्ही त्याला, ते परमार्थ एके परमार्थ करतात, प्रपंचाकडे दुर्लक्ष करतात. आणि जे प्रपंचात पडलेले लोक आहेत ते परमार्थाकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. म्हणून जीवनविद्या जगणारे जे लोक आहेत, आज आमचे लाखो शिष्य किंवा म्हणा स्टुडंट्स म्हणूया आपण त्याला, हे स्टुडंट्स सगळे दोन्ही गोष्टी सुंदर रीतीने करते. म्हणजे प्रपंच करतानाच परमार्थाचं जे विजडम आहे, शहाणपण, जे स्पिरिच्युअल विजडम म्हणतो आम्ही त्याला, ते आपल्या प्रपंचात वापरत आहेत आणि सुखाने, शांतीने आपलं जीवन जगत आहेत. आणि ऐश्वर्यात पुन्हा असं नाही की ऐश्वर सोडलेलं नाही सद्गुरूंनी. नक्की. दादा, मुलाखतीच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला थोडं भूतकाळात घेऊन जायचं आहे. आपलं बालपण, शिक्षण आणि आपला जन्म ह्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. चांगलं आहे. गोमंतक स्टुडिओमध्ये बसून मला एक सांगायला आवडेल की माझा जन्म इकडे पणजीमध्येच झालेला आहे. इथे पणजीमध्येच, म्हणजे आपण जिथे बसलो आहे तिथेच माझा जन्म झालेला आहे. कारण माझी आई पणजीची, म्हणजे गोव्याची, नेवरेकर म्हणून तेव्हा खूप फेमस होते, नेवरेकर म्हणून. आणि माझे वडील मूळ गोव्याचे, म्हणजे त्यांचे फोर फादर्स म्हणतात ना, ते माशिलचे. पण नंतर त्यांचे सगळे आजोबा हे सगळे मुंबईत सेटल झाले,
त्यामुळे ते आता संपूर्ण मुंबईचे झाले वडील, पण त्यांचं मूळ हे माशेलचं आहे आणि माझं जन्म पण इकडे झाला होता. त्यामुळे मी मूळ गोव्याचाच आहे, त्यामुळे गोव्याला मला यायला आवडतं. आमचं कुलदैवत पण गोव्याचंच आहे, त्यामुळे आम्ही गोव्याला येत असतो कायम. आणि दादा आपलं पुढचं शिक्षण वगैरे? हां, नंतर मुंबईमध्ये जाऊन आम्ही सगळं शिक्षण केलं. तर मी पहिल्यांदा BTech IITमधनं केलं, IIT पवई, तिथून मी BTech केलं. त्याच्यानंतर मी जमनालाल बजाज इन्स्टिट्यूट जे आहे फेमस मुंबईचं, तिथून मी मास्टर्स इन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजमेंट केलं. त्याच्यानंतर मी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, पण सगळं सांगत बसत नाही. पण मी मेनली ISO 9001 ह्याचा मी ऑडिटर होतो, लीड ऑडिटर होतो. ISO 14001चा लीड ऑडिटर, म्हणजे हे जे एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट म्हणतात, एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट आणि क्वालिटी मॅनेजमेंट, हे सगळं मी शिकलेलो आहे. प्लस मी टोटल क्वालिटी मॅनेजमेंटचं शिक्षण जपानला जाऊन केलेलं आहे. त्यामुळे आणि मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जनरल मॅनेजर म्हणून रिटायर झालो. दादा आपलं जीवन विद्या मिशन आणि या परिवाराशी घरात आपल्या ते वातावरण असेल, आपण लहानपणापासून ऐकत आला असेल जीवन विद्या मिशनविषयी, पण आपण नेमके जीवन विद्या मिशनशी आपला संबंध सक्रियरित्या कधी आला? तुम्ही म्हटल्याप्रमाणे मला लहानपणापासून आमच्या घरात आहेच. म्हणजे माझे काका ते सुंदर भजनं म्हणायचे, म्हणजे काकड आरती म्हणा, समाधीचे अभंग, निरनिराळे संतांचे अभंग, म्हणजे खूप सुंदर ते भजन सम्राट म्हणायला गणेश होते. ते हे पण होते, म्हणजे आकाशवाणीमधले गायक पण होते ते. त्यामुळे लहानपणापासून त्यांचं आम्ही भजनं ऐकत आलेलो आहोत, सगळं आलो आहे. नंतर माझे वडील प्रवचनं करायचे, कीर्तनं करायचे, तेव्हा पण आम्ही जायचो लहानपणी. त्यामुळे लहानपणापासून हे सगळं कानावर पडलेलं होतं. पण मी जेव्हा IITमधनं बाहेर आलो आणि इथे जेव्हा आलो, तेव्हा मग थोडंसं सद्गुरूंनी मग ते जीवनविद्येवर सुरू केल्यानंतर आम्ही ते ऐकायला लागलो आणि मला ते सगळं पटायला लागलं. कारण मी पण असा हे नाही की देवदेव करणारा माणूस, त्यामुळे मला कोणी असं लगेच पटवू शकत नाही. कारण मी सायन्सचा विद्यार्थी आहे, अंधश्रद्धाळू मुळीच नाही, म्हणजे 100% नाही आहे. त्यामुळे माझे वडील जे काय बोलायचं ते मला आवडायचं आणि पटायचं. नाही पटलं तर मी वडिलांना विचारायचो की हे नाही पटत आम्हाला. मग वडील सांगायचे काय ते. असं करता करता बऱ्याच वेळेला आम्हाला काही गोष्टी पटल्या पण नाही तेव्हा, पण नंतर हळूहळू मोठे होत गेलो, चिंतन होत गेलं, अनुभव होत गेलं, मॅच्युअर झालो आम्ही. मग आम्हाला ते पटायला लागलं सगळं. आणि नंतर सुरुवातीला मी नुसतं सद्गुरूंबरोबर जायचो सगळीकडे आणि महत्त्वाचे जे उत्सव असेल त्याला आम्ही जायचो, बाकी आम्ही सगळीकडे जात नव्हतो. पण जेव्हा मी मोठा झालो तेव्हा मग हे सगळे लोक माझ्या मागे लागले की तुम्ही ट्रस्टी व्हायला पाहिजे, पैंच्या घरातला एक तरी माणूस ट्रस्टी पाहिजे, म्हणजे आमचं ट्रस्टी मंडळ आहे ना, त्यात तुम्ही पाहिजे. पण मी काय तयारीत नव्हतं आणि वडिलांना पण वाटलं की हा करेल की नाही माहीत नाही, कारण मी एवढं काही लक्ष घातलं नाही, कधीच कामामध्ये लक्ष घालत नव्हतो. त्यामुळे वडील पण काय मागे लागले नाही. पण एकदा तेच लोक मागे लागल्यानंतर मी शेवटी हो म्हटलं आणि मग त्यांनी मला इथे आजीव विश्वस्त केलं. मग आता विश्वस्त केल्यानंतर लक्ष घालायला पाहिजे. मग मी मिटिंग अटेंड करायला लागलो आणि मग माझ्या ज्या आयडियाज आहेत, कारण मी मॅनेजमेंट शिकलेला माणूस आहे, IITचा माणूस आहे, त्यामुळे माझ्याकडे क्रिएटिव्ह आयडियाज सुरू झाले. मग मी विचार केला की सद्गुरूंचं हे सगळं आहे सुंदर, पण हे जनरल चाललेलं आहे सगळं. म्हटलं हे आपण स्ट्रक्चर्ड करायचा प्रयत्न करूया, कारण आजकालच्या लोकांना स्ट्रक्चर्ड लागतं सगळं. मग मी त्याच्यातनं कोर्सेस निर्माण करायला सुरुवात केली. तेच ज्ञान घेऊन कोर्सेस निर्माण केले, ते स्ट्रक्चर्ड पद्धतीने मांडायला सुरुवात केली. मग मी निरनिराळे कोर्सेस राबवायला सुरुवात केली. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. म्हणजे गर्भसंस्कारपासून ते सिनियर सिटीजनपर्यंत, म्हणजे मुलांना मार्गदर्शन, तरुणांसाठी मार्गदर्शन, बालसंस्कार केंद्र, असे निरनिराळे उपक्रमामध्ये मी सगळं स्ट्रक्चर्ड पद्धतीने हे सिलॅबस फॉर्ममध्ये तयार केलं आणि ते द्यायला सुरुवात केल्यानंतर लोकांना खूप आवडायला लागलं. कारण लोकांकडे टाईम कमी असतो आणि त्यांना 2 दिवसामध्ये जर काय मिळालं तर दे आर हॅपी ना. त्यामुळे मी ते सुरुवात केली. मग हळूहळू मी कार्यामध्ये एवढा भाग घेत गेलो की मग त्याच्यात गुंततच गेलो. आणि मुख्य म्हणजे माझी बायको जी होती, म्हणजे ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये असिस्टंट मॅनेजर होती. तिचं पण मला खूप साथ मिळाली. तिला पण खूप ह्याच्यामध्ये इंटरेस्ट. मग तिने पण मला या कोर्सेसमध्ये डिझाईन करण्यामध्ये, इम्प्लिमेंट करण्यामध्ये, फॅकल्टी निर्माण करण्यामध्ये, त्यांना ट्रेनिंग द्यायला लागलं फॅकल्टीजना. ते सगळं करण्यासाठी तिची पण मला मदत झाली. आणि एकदा बायकोची मदत म्हटल्यानंतर काय प्रॉब्लेम नसतो. मग आमचं घोडदौड सुरू झाली आणि मग आम्ही निरनिराळे आयडियाज हे ते वापरून
आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आता आपण पूर्ण वेळ जीवनविद्या मिशन आता मी रिटायर्ड आहे हो आणि माझा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट आहे. ही इज ऑल्सो जनरल मॅनेजर इन द बिग कंपनी. नातू आहे मला, माझी सून घरी जाते, आमचं सगळं बघते, त्यामुळे मला घरी काय बघायला लागत नाही. त्यामुळे मी जीवनविद्येचंच काम 24 तास करतो आता. सद्गुरू वामनराव पै हे अनेकांसाठी दीपस्तंभ आहेत. तर त्यांना तुमच्या इतकं जवळून कोणी पाहिलं नसेल आणि तुमच्या इतका सहवासही कोणाला लाभला नसेल. तर सद्गुरूंविषयी आपण आपल्या भावना काय, म्हणजे आपले वडील होते ती एक भावना असेल, पण एक सद्गुरू म्हणून किंवा अनेकांच्या आयुष्यातले एक दीपस्तंभ म्हणून तुमच्या त्यांच्याबद्दलच्या भावना काय आहेत? छान आहे प्रश्न. कारण सुरुवातीला आपल्याला आपण ते वडील म्हणूनच बघतो त्यांच्याकडे आणि वडील म्हणून त्यांना त्रास देतो आपण, हे का ते का म्हणून. म्हणजे बाकीची कोणाला हिंमत नसेल विचारायची सद्गुरूंना, पण आम्ही मुद्दाम विचारायचो. आम्ही उलटे सुलटे प्रश्न विचारून हैराण करायचो. पण त्याचा मला आता फायदा झाला, कारण मी उलटे सुलटे प्रश्न विचारल्यामुळे मला उत्तरं मिळाली. आणि आज जर मला कोणी उलटे सुलटे प्रश्न विचारले तर मी उत्तर देऊ शकतो. याला कारण मी तेव्हा खटाळपणा केला तो. पण नंतर सद्गुरूंनी लक्ष कमी असायचं प्रपंचामध्ये, जास्त माझी आईच बघायचं सगळं. त्यामुळे आईने सगळं प्रपंचाकडे लक्ष दिलं, सद्गुरूंनी बाहेरची कामं. पण सद्गुरू स्वतः डेप्युटी सेक्रेटरी म्हणून होते सचिवालयामध्ये, तेव्हाचं सचिवालय, आता मंत्रालय म्हणतात, मुंबईत. हां, मुंबईमध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे ते काम सबंधच करायचे. म्हणजे ऑफिस तुम्हाला माहिती आहे डेप्युटी सेक्रेटरी म्हणजे किती काम असेल. घरी फायली यायच्या, काम करायच्या. म्हणजे रविवार पण गप्प बसायला मिळत नाही. पण रात्रीच्या वेळा ते जायचे मग संध्याकाळी. त्यामुळे रात्रीच्या वेळा ते नेहमी बाहेर असायचे प्रवचनं आणि ह्याच्या मागे. आणि आई आम्हाला सांभाळायची. पण मग आम्ही कधी कधी मग तक्रार करायचो, तू नेहमी बाहेर जाता आणि आम्हाला काय मजा नाही. मग त्यांनी रविवारी बंद केलं जायचं बाहेर, आणि मग रविवारी आम्हाला फिरायला घेऊन जायचे, चौपाटीवर जा, कुठे जा, असं करून आम्हाला ती फिरायला लागली. तेव्हा पण आम्ही कंप्लेंट केली, आम्हाला एक दिवस पाहिजे म्हणून. दादा, जीवनविद्या मिशन ह्याचे देशभरात लाखो फॉलोअर्स आहेत. देशभरात तुमचे साधक आणि सद्गुरूंना मानणारे अमेरिकेत पण आहे, अमेरिकेत देश आणि देश ऑस्ट्रेलियामध्ये आहे, कॅनडामध्ये आहेत, देश विदेशात हे सगळे साधक आहेत. आणि इतकी मोठी संस्था, इतकं मोठं साधकांचं जाळं, हे सगळं सांभाळणं तसं अवघड आहे. तर आपली जीवनविद्या मिशनची नेमकी कार्यपद्धती कशी आहे? कार्यपद्धती म्हणजे मी एकटा काय सांभाळू शकत नाही, कारण ही एवढं मोठं प्रचंड कार्य एकटा माणूस करू शकत नाही. त्यामुळे आमच्याकडे हजारो कार्यकर्ते आहेत आणि सगळे निरपेक्ष आहेत. निरपेक्ष या शब्दाचा अर्थ नीट समजावून घ्या की नुसतं पैसे नाहीत, कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही. जे काही काम सांगेल ते करतील अशी लोकं आहेत. आणि हाय पदावरची लोकं आहेत, असं नाही की हाय पोस्टची लोकं पण कुठली कामं करायला तयार असतात आणि स्वतःचे पैसे खर्च करून करतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे अपेक्षा तर काही नाही, पण स्वतःचे पैसे खर्च करून, म्हणजे कुठे जायचं स्वतःची गाडी घेऊन जातात, पेट्रोल तेच खर्च करतात, कुठे राहायला लागलं ते स्वतःच खर्च करतात. त्यामुळे अशी निरपेक्ष कार्यकर्ते आम्हाला जे मिळाले आहेत ना, त्याच्यामुळे एवढं मोठं कार्य चाललेलं आहे. थोडंसं कठीण पण जातं, कारण त्यांना स्वतःचं काम सांभाळून एक एक मोठमोठ्या पदावरची लोकं आहेत, CTO हे अशा पदावरचे आहेत, डॉक्टर्स आहेत, सर्जन्स आहेत, मोठमोठे गव्हर्नमेंट ऑफिसमधले लोक आहेत. त्यामुळे ते सगळा स्वतःचा कारभार सांभाळून, संसार सांभाळून वेळ देतात. पण ते वेळ देतात म्हणून तर एवढं चाललं आहे ना, नाही तर कसं चालेल. बरोबर. मी पण पूर्वी नोकरी करायचो, तेव्हा मी नोकरी करून सगळं करायचो. आता मी गेले 7-8 वर्षामध्ये रिटायर झालेलं आहे. त्यामुळे आता मी पूर्णपणे देऊ शकतो. जीवनविद्या मिशन ही फक्त आध्यात्मिक संस्था नाही, तर त्याला सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे सामाजिक कार्याची पण त्याला जोड आहे. Yes. आणि आपले मोठ्या प्रमाणात सामाजिक काम चालतं. तर मला आम्हाला त्या सामाजिक कामाविषयी Yes. जाणून घ्यायला आवडेल. नुसतं ज्ञान देऊन चालत नाही ना, लोकांना सामाजिक उपक्रम पण करायला लागतात आम्हाला. आणि ते आम्ही आमच्या जीवनविद्येच्या जी शिक्षण आम्ही देतो किंवा त्याची जी फिलॉसॉफी आहे त्याच्या अनुरूप असे आम्ही सामाजिक कार्यक्रम करतो. म्हणजे सद्गुरू म्हणतात शरीर साक्षात परमेश्वर, शरीर सगळ्यात महत्त्व म्हटलं ना. मग त्या दृष्टीने आम्ही ब्लड बँकचं काम करतो, नंतर अवयवदानाचं काम करतो. अवयवदानाचं आमचं गव्हर्नमेंटबरोबर आमचं हे आहे, टायअप आहे. आणि आम्ही मोठ्या प्रमाणात जवळजवळ 17,000 ते 18,000 लोकांपर्यंत आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. आणि कित्येक लोकांनी द्यायला सुरुवात पण केलेली आहे. त्यांचे लोकांनी कौतुक पण केलं त्यांचं. तर हे अवयवदान म्हणा किंवा आम्ही मेडिकल कॅम्प्स भरवतो, कारण आमच्यामध्येच मोठमोठे डॉक्टर्स आहेत, आय सर्जन आहेत. डॉक्टर दिलीप पटवर्धन म्हणजे सांगलीचे मोठे
आय सर्जन आहे, डॉक्टर सुभाष पाटील गायनॉकॉलॉजिस्टमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत. असे आमच्याकडे डॉक्टर शिल्पा लाड आहे, डॉक्टर विद्याधर लाड आहे. डॉक्टर विद्याधर लाड इज अ हार्ट सर्जन इन कोकिळाबेन. डॉक्टर शिल्पा लाड इज लिडिंग रेडिओलॉजिस्ट फॉर ब्रेस्ट कॅन्सर. आणि अशा आमच्याकडे खूप आहेत. डॉक्टर विद्या जोशी, डॉक्टर विरकर, वैशाली विरकर म्हणून आहेत. सगळे आमच्याकडे डॉक्टर्स भरपूर आहेत. डॉक्टर घुगे म्हणून आहेत, डॉक्टर वडावकर, किती नाव घेऊ, डॉक्टर शिरसाट. हे सगळे डॉक्टर्स आम्हाला मदत करतात. म्हणजे आम्ही कॅम्प भरवतो मग, कळलं ना. आणि ह्या कॅम्पला यांची मदत होते. आणि मग हे लोक त्यांचं ऑपरेशन कसं स्वस्तात करता येईल, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वस्तात करता हे सगळं बघतात. पूर्वी आमच्याकडे डॉक्टर मोदी, कांती मोदी, म्हणजे ज्यांनी लेझर इंडियामध्ये पहिल्यांदा आणलं, म्हणजे फाउंडर, ते आमचे अध्यक्ष होते. तर ते पण आम्हाला मदत करत होते. अशा रीतीने आम्ही निरनिराळ्या ठिकाणी मेडिकल कॅम्प भरवतो, त्यांना मदत करतो सगळी. नंतर आता आम्ही ग्रामसमृद्धी योजना सुरू केलेली आहे. म्हणजे आमचं 60 गावं दत्तक घ्यायचा विचार आहे. त्यातले आम्ही जवळजवळ 25 घेतलेली आहेत, 10 जोरदार पुढे चाललेली आहेत. तर ह्या गावामध्ये सर्वांगीण विकास, म्हणजे फक्त मटेरियल डेव्हलपमेंट करायची नाही आम्हाला, पण त्या गावामधल्या लोकांचं त्याला मूल्य, जीवनमूल्य देणं, मूल्य शिक्षण देणं, हे सगळं आम्हाला करायचं आहे. व्यसनमुक्ती करायची आहे. म्हणून आम्ही ही दत्तक गावं घेऊन तिथे व्यसनमुक्ती करतो आहे. म्हणजे आम्ही पहिलं सर्वे करतो, किती लोकांकडे व्यसनं आहेत, किती लोकांनी सोडली. तर आम्ही हे सगळं सर्वे करून आमच्याकडे रेकॉर्ड आहे. आणि मग त्यांची व्यसनमुक्ती, स्त्री सन्मान हे आमच्याकडे खूप महत्त्वाचं आहे. सद्गुरू म्हणतात स्त्रीला सन्मान मिळालाच पाहिजे. मग काही काही गावामध्ये बायकांना मारतात, मुलींना शिक्षण देत नाही. तर अशा गावामध्ये जाऊन आम्ही त्यांना तत्त्वज्ञान सांगतो, त्यांना एज्युकेट करतो आणि मुलांना शाळेत घालायला भाग पाडतो. नंतर बायकांना चांगली वागणूक मिळाली पाहिजे, हे आम्हाला खूप महत्त्वाचं वाटतं. कारण सद्गुरूंनी विधवेला पण खूप मान दिलेला आहे. म्हणजे 35-40 वर्षापूर्वी म्हणा, सद्गुरूंनी विधवेची पण ओटी भरलेली आहे. विधवेला ओटी भरायला लावलेली आहे. माझ्या आईची ओटी विधवेनी भरलेली आहे. म्हणजे सद्गुरू फक्त बोलत नव्हते अंधश्रद्धेच्या विरुद्ध, पण ते स्वतः करून पण दाखवत होते. त्यामुळे स्त्रियांना सन्मान देणं हे सद्गुरूंचं खूप मोठं काम आहे, सद्गुरूंनी केलेलं. त्यामुळे आम्ही प्रत्येक गावामध्ये स्त्रीला सन्मान कसा मिळेल ह्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. नंतर अंधश्रद्धा कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे. अंधश्रद्धेमुळे यांचे पैसे खूप फुकट जातात, नको ते गोष्टी करतात आणि हे पैसे अगोदरच कर्ज असतं, त्याच्यामध्ये आणखीन कर्ज करून ठेवतात. तर हे सगळं त्यांचं कमी करत करत नंतर आम्ही तिथे डिजिटल स्कूल करतो आहे. स्कूलला आम्ही डिजिटल हेल्प करतो आहे. म्हणजे त्यांना कॉम्प्युटर्स देणं, त्यांचं स्क्रीन बिन सगळं देणं, हे करतो आम्ही. नंतर आम्ही निरनिराळ्या कंपनींशी टायअप केलेलं आहे CSR फंडसाठी. ते लोक CSR फंड वापरतात ना, मग ते आमच्याशी टायअप करतात. तसं बोरोसिल म्हणा की अशा निरनिराळ्या कंपनी, महिंद्र अशा बऱ्याच कंपनीशी आम्ही टायअप केलेलं आहे. तर ते लोक आम्हाला पैशाची मदत करतात. मग त्याच्यातनं आम्ही लॅबॉरेटरीसाठी मदत करतो. म्हणजे ज्या शाळेमध्ये लॅबॉरेटरी नाही तर त्यांच्यासाठी लॅबॉरेटरी कशी निर्माण करता येईल. पाण्याचा प्रॉब्लेम असतो, एका गावामध्ये खूप पाण्याचं म्हणजे वाईट होतं, मग तिथे फिल्टर्स बसवले आम्ही, RO फिल्टर्स वगैरे म्हणतात, ती फिल्ट्रेशन प्लांट बसवले. नंतर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे करत असतो प्रत्येक गावामध्ये. आणि आम्हाला खूप आमचं कौतुक झालेलं आहे. म्हणजे महिंद्रने आम्हाला जी मदत केली, त्या मदतीने आम्ही ज्या गावामध्ये जे केलं ना, त्याच्यातनं आम्हाला खूप महिंद्रने आम्हाला हे केलं, ॲप्रिशिएट केलं. आणि म्हणजे इम्पॅक्ट म्हणतात ना, आम्ही जे केलेल्या कामाचा इम्पॅक्ट, त्याचं ॲसेसमेंट त्यांनी केलं आणि त्यांनी मग आम्हाला ॲप्रिशिएट केलं. म्हणून आम्ही प्रत्येक जे गोष्ट करतो त्याचं इम्पॅक्टचं ॲसेसमेंट करत असतो. तर अशा रीतीने ग्रामसमृद्धी करतो. नंतर शाळामध्ये जाऊन आम्ही शिक्षण देतो. नंतर हे जे असतात ना निराधार लोकांच्या अनाथालय, बालसुधारगृह, अशा सगळीकडे जाऊन आम्ही काम करतो. नंतर शाळा दत्तक घेतो. शाळेमध्ये जाऊन प्रत्येक आठवड्याला जाऊन मूल्य शिक्षण देणं, जीवनमूल्य शिक्षण. आम्हाला आहे ना सुसंस्कारित असा समाज घडवायचा आहे आणि त्याच्यासाठी मुलांपासून आम्ही सुरुवात करतो. त्यांच्यावर जर चांगले संस्कार झाले तरच उद्याची पिढी, तरुण पिढी चांगली होईल आणि देशाची प्रगती होईल. कारण सद्गुरूंचे 2 हे आहेत, काय म्हणतात त्याला, उद्देश, मेन विजन म्हणतात ना सद्गुरूंचं. एक म्हणजे हे जग सुखी व्हावं आणि दुसरं म्हणजे हे राष्ट्र सर्वांगाने प्रगतीपथावर जावं. आता राष्ट्राची प्रगती कधी होईल? आपली तरुण पिढी जर चांगली घडली तर. तरुण पिढी बिघडली तर राष्ट्र बिघडलं म्हणून समजा.
आणि आपलं राष्ट्र तरुण आहे. तर ह्या तरुण राष्ट्राला जर आपण चांगले विचार दिले, चांगले संस्कार दिले, तर मला वाटतं चांगली तरुण पिढी घडवण्याचं श्रेय आम्ही मिळवू. नक्कीच दादा एक थोडा वेगळा प्रश्न विचारतो. आता सध्या आपण बघतोय की धर्माच्या नावावर अनेक भोंदू बाबा जे प्रत्येक धर्मात आहेत हे लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेऊन अनेक चुकीच्या गोष्टी करतात आणि यामुळे असंख्य तुमच्यासारखी चांगलं काम करणाऱ्या लोकांकडेही अनेकदा संशयाने पाहिलं जाऊ शकतं. बरोबर. तर ह्या आत्ताच्या या काळाबद्दल आपण काय म्हणाल आणि अशा या जी काही धार्मिक क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात जी काही वाईट संस्कृती काही मंडळींमुळे रुजली आहे तर ह्याबद्दल आपण काय म्हणाल? मी सांगितलं ना की आपली भारतीय संस्कृती काय आहे की सर्वांनी सुखी राहावं, सर्वांनी आपले बघा ना, आपले देव किती आहेत, पण आपल्यामध्ये एकी आहे की नाही? शेवटी किती देव असले तरी आपली एकी असते का? तर आपण हिंदू म्हणून एकत्र असतो ना. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की प्रत्येकाने आपापला धर्म सांभाळावा, आपल्या धर्माला रिस्पेक्ट द्यावा, इतरांनी पण त्या धर्माला रिस्पेक्ट द्यावा. म्हणजे आपला धर्म आम्हाला श्रेष्ठ वाटणारच, पण याचा अर्थ दुसऱ्यांचे धर्म कमी आहे असं मानता कामा नये. म्हणून प्रत्येकाने आपापला धर्म श्रेष्ठ आहेच प्रत्येकासाठी, पण त्यांनी इतर धर्मालासुद्धा रिस्पेक्ट देणं, इतर धर्माचं पण काय म्हणतात त्याला आदर करणं, हे पण आपलं काम आहे प्रत्येकाचं. बरोबर. असं जर प्रत्येकाने प्रत्येक धर्माचा आदर केला, प्रत्येकाने, असं नाही की फक्त आम्हीच दुसऱ्यांचा करावा, पण सर्व धर्माने एकमेकांचा जर आदर केला तर मला वाटतं एकत्र नांदलंच, कारण एकत्र नांदायलाच पाहिजे आपल्याला. हे जग आपलं विलेज झालेलं आहे. तर ह्या संपूर्ण जगामध्ये निरनिराळ्या धर्माचे जातीचे लोक एकत्र नांदायलाच लागतील. मग प्रत्येकाने आपली जात आपल्यापाशी ठेवावी, आपला धर्म आपल्या घरी ठेवावा, बाहेर सगळेजण एक आहेत. म्हणून मी सद्गुरू नेहमी म्हणायचे की सर्वजण भारतीयच आहेत, ऑल आर इंडियन्स ओनली. आपापल्या घरी आपापला धर्म सांभाळा, ज्याला ज्याची पूजा करायची त्यांनी करावी, त्याच्याबद्दल दुसऱ्यांनी बोलण्याचा दुसऱ्यांना अधिकार नाही. कोणाला कोणाचं काय धर्म आवडेल, काय आवडेल ते त्यांच्या विचाराने त्यांनी करावं, बरोबर की नाही? ह्यालाच खरं म्हणजे सद्गुरू म्हणायचे सेक्युलर म्हणजे प्रत्येकाने इतर धर्माचा मान राखावा आणि प्रत्येकाने आपला धर्म घरी ठेवावा, दुसऱ्यांवर लादू नये, कळलं ना? किंवा दुसऱ्यांना त्रास होईल असं काही करू नये. एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे. मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहे आपण आणि एक शेवटचा प्रश्न दादा आपल्याला असा विचारायचा आहे की सध्या कोरोनामुळे प्रचंड नकारात्मक वातावरण आजूबाजूला आहे, तर त्यात लोकांनी आनंदी कसं राहावं आणि लोकांनी सुख कशात शोधावं, ज्याविषयी आपण मुख्यत्वे करून महाराष्ट्रभरात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही आपण व्याख्यानं देत आहे, तर हे नक्की सुख कशात आहे आणि ते सध्याच्या नकारात्मक वातावरणात कसं शोधावं? काय माहिती आहे, सुख शोधायचंच नसतं. खरं म्हणजे सुख आपल्याचकडे असतं. आम्ही नेहमी म्हणतो, सद्गुरूंचा एक सिद्धांत आहे, आपण सुखीच असतो. आपल्याला जर सगळ्या बाकीच्या गोष्टी मिळत आहेत खायला प्यायला, याचा अर्थ आपण सुखीच असतो. आपण आपल्याला दुःखी करतो नको त्या गोष्टी करून, नको त्या व्याप वाढवतो, एवढा व्याप वाढवतो की आपल्याला तो शक्य होत नाही. एवढं कर्ज डोक्यावर करतो आपण आणि मग ते कर्ज फेडताना नाकेनऊ येतात आपल्याला. म्हणून कुठेतरी काय करताना आपण थोडंसं थांबायचं कुठे समजलं पाहिजे. आणि थांबायचं कुठे म्हणजे थांबायला पाहिजे असं नाही, पण आपली जी झेप असते ती घेताना सावधपणे घेणं गरजेचं आहे. खड्ड्यात पडता कामा नये. एवढी आपण काळजी घेतली तर आपल्याला कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे आपली प्रगती पण होईल आणि आपण सुखशांती समाधान पण मिळवू. पण तुझा जो प्रश्न मेन आहे की कोविड-19मुळे जे प्रॉब्लेम निर्माण झाले त्याच्यातनं बाहेर येणार. कुठलीही गोष्ट कायमची नसते, लक्षात ठेवायचं. बदल इज म्हणतात ना, चेंज इज कॉन्स्टंट. म्हणजे काय की ही टेम्पररी फेज आहे, तोपर्यंत जरा तुम्ही सस्टेन केली. बरं, हे सस्टेन करताना काय केलं पाहिजे की आपले विचार पॉझिटिव्ह केले पाहिजे. काय म्हणते लोक म्हणतात काय की एवढी वाईट परिस्थिती असताना आम्ही आमचे विचार पॉझिटिव्ह कसे करू, त्याला साधना करायची असते. आणि म्हणून आम्ही नेहमी लोकांना काय सांगतो की तुम्ही विश्वप्रार्थना म्हणा. विश्वप्रार्थना म्हणजे काय की 4च ओळी आहेत त्याच्यामध्ये, पण त्या सुपर पॉझिटिव्ह विचार आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता ही जी 4 ओळीची प्रार्थना आहे ना, याच्यामध्ये सुपर पॉझिटिव्ह विचार आहेत. तुम्ही म्हणायचा फायदा काय होणार, हे जेव्हा तुम्ही म्हणत राहिला, एक सारखं म्हणत राहिला, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ असेल, चिंता काळजी करण्यापेक्षा तुम्ही जर हे म्हणत राहिला तर तुमचे प्रॉब्लेम सुटायला तुम्हाला मदत होईल.
कारण शेवटी विचारच आकार धारण करतात, लक्षात ठेवायचं. विचार आकार धारण करत असतात. म्हणून विचारांचं पॉवर, विचारांचं महत्त्व खूप आहे, विचारांचं सामर्थ्य. कारण तुम्ही जो विचार करेल ना तो तुम्हाला रियालिटीमध्ये मिळेल. समजलं? जॉब नसेल तर जॉब मिळेल, सगळं काही मिळू शकतं. तुम्ही जे लॉसमध्ये असाल तुम्ही प्रॉफिटमध्ये येऊ शकता व्यवसायामध्ये. म्हणजे व्यवसाय चांगला केलाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर तुमचे विचार जर तुम्ही बदलले तर ह्या सगळ्या गोष्टी वेगाने होतील, तुमचा उत्कर्ष वेगाने होईल आणि तुम्ही या सगळ्या संकटातनं बाहेर येऊ शकाल. म्हणून याच्यासाठी आम्ही 2 गोष्टी महत्त्वाच्या सांगतो. एक म्हणजे प्रार्थना म्हणायची, म्हणजे सतत पॉझिटिव्ह सुपर पॉझिटिव्ह विचार आपल्या मनात घोळवत ठेवायचं. ते घोळवत ठेवल्याने ते सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात आणि तुम्हाला ॲक्च्युली तुमच्या परिस्थिती तुमची बदलत जाते. म्हणून सद्गुरू म्हणतात मनस्थिती बदला, परिस्थिती बदलेल. आपण काय करतो, परिस्थितीवर चिंता काळजी करत बसतो. कबूल आहे तुमचा लॉस झाला आहे, बिझनेस बंद पडला आहे, सगळं कबूल आहे, पण त्याच्यामध्ये जर तुम्ही अडकून बसला तर त्याच्यातनं बाहेर येणं कठीण आहे. मग त्याच्यातनं बाहेर यायचं असेल तर मनस्थिती बदलायची आपल्याला. म्हणून तुम्ही सतत ते सुपर पॉझिटिव्ह प्रार्थना म्हणत राहायची. दुसरं आम्ही काय सांगतो की प्रत्येकाकडे पाहून तुम्ही जर देवा याचं भलं कर म्हटलं, देवा याची भरभराट कर म्हटलं तर तुमची भरभराट लवकर होते. समजलं ना? हे सगळं सायन्स आहे, आता मी सांगू शकत नाही, वेळ नाही आपल्याला. म्हणून तुम्हाला एक प्रार्थना म्हणा आणि सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. आम्ही 3 गोष्टी सांगतो. एक म्हणजे प्रार्थना, दुसरी म्हणजे सर्वांबद्दल कृतज्ञता. कारण आपण सर्वांमुळे जगतो हे नीट समजून घेऊन प्रत्येकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचा प्रयत्न करायचा. आणि जो माणूस तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल, कस्टमर असतील, सप्लायर्स असतील, शेजारी असतील, फॅमिली असेल, ऑफिसमधले लोक असतील, जे मिळतील त्यांच्याबद्दल सतत मनामध्ये वाईट गोष्टी बोलण्यापेक्षा देवा याचं भलं कर, देवा याचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट कर, असे चांगले इच्छा, ब्लेसिंग्स हे जर तुम्ही सतत देत राहिला आणि लव वर्क म्हणजे कामावर प्रेम, मनापासून काम पॅशनेटली करणं हे जर तुम्ही केलं तर आयुष्यामध्ये तुम्ही कधीच मागे पडणार नाही. नक्कीच दादा, आपण हे जे सकारात्मक विचार आज सर्वांसमोर मांडले त्याचा नक्कीच गोमंतक टी व्हीच्या सर्व दर्शकांना नक्कीच त्याचा उपयोग होईल. आणि आपण वेळात वेळ काढून आज गोमंतक टी व्हीच्या या स्टुडिओत आलात, त्याबद्दल मी गोमंतक टी व्हीतर्फे आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. तुमच्याबद्दल पण मी कृतज्ञ आहे की गोमंतक टी व्हीने आम्हाला चान्स दिला आणि मला संधी दिली की माझे विचार मांडण्याची. आणि मी गोव्याचाच असल्यामुळे मला आणखीन गोव्यामध्ये येऊन बोलण्याची मला खूप आवड असते आणि सर्व गोवेकर हे मला खूप जवळचे असल्यामुळे तुम्हाला पण पुन्हा एकदा धन्यवाद की तुम्ही मला ही संधी दिली. प्रल्हाद पै यांनी दिलेल्या या सकारात्मक विचारासहित आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पाहत राहा फक्त गोमंतक टी व्ही.